कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सर्वत्र सुरू झाली असून गुहागर तालुक्यातील वेळप नाळेवाडी येथील कलाधिपती आर्ट्स कारखान्यात देखील मूर्तींना अंतिम स्वरूप देण्याची लगबग सुरू आहे. मूर्तिकार समीर रमेश वेल्लाल गेल्या 16 वर्षापासून आपल्या कुशल हातांनी सुबक आणि आकर्षक गणेश मूर्ती घडवत आहेत. या वर्षीचा गणेशोत्सव काही दिवसांवरती येऊन ठेपलाय. समीर यांच्या कारखान्यामध्ये सध्या मूर्तींना रंग देण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. पेणहून खास आणलेल्या मातीपासून तयार केलेल्या ह्या मूर्तींना रंग देऊन त्यांना अधिक जिवंत रूप दिलं जात आहे. समीर यांच्यासोबत त्यांचे चुलत भाऊ आणि आई देखील या कामामध्ये त्यांना मोलाची मदत करतात. गेल्या 16 वर्षापासून समीर यांनी कलाधिपती आर्ट्सच्या माध्यमातून अनेक कुटुंबांना रोजगार दिलाय. सध्या त्यांच्या कारखान्यामध्ये एकूण 14 कामगार काम करतात. प्रत्येकाचा हात या कामामध्ये लागल्यानं गणेश मूर्तींचं काम वेळेवरती पूर्ण होत आहे. समीर यांनी घडवलेल्या मूर्ती त्यांच्या सुबकतेमुळे आणि कलामकतेमुळे ओळखल्या जातात. यंदाच्या गणेशोत्सवासाठी तयार झालेल्या ह्या मूर्ती बाप्पाच्या भक्तांना नक्कीच आकर्षित करतील अशी खात्री समीर वेल्लाल यांनी व्यक्त केली. कारखान्याचं नाव आहे कलाधिपती आर्ट्स, वेळप नालेवाडी. मी साधारण 2005 पासून काम करतोय. माझ्या कारखान्याची सुरुवात 2011 पासून झाली. माझं नाव समीर रमेश वेल्लाळ. मी राहतो वेळप नालेवाडीमध्ये, तालुका गुहागर. शृंगारतळीपासून 2 किलोमीटर घर आहे आपलं नालेवाडीमध्ये. तुमच्या कारखान्याचा इतिहास काय आहे आणि तुम्ही गणपतीच्या मूर्ती बनवण्याचं काम कधीपासून सुरू केलं? हे काम साधारण अक्षय तृतीयेपासून सुरू होतं माझं. 30 तारखेला एप्रिलच्या सुरू झालंय अक्षय तृतीयाला. ही कला तुमच्या कुटुंबात पिढ्यानपिढ्या चालत आली आहे की तुम्ही स्वतः शिकला? नाही, ही कला मी स्वतः शिकलो. म्हणजे स्वतः म्हणजे शिकलो नाही, माझे पेंटिंग व्यवसायात म्हणजे माझे गुरु आहेत संतोष नांदस्कर. त्यांच्याकडून मी शिकलो. त्यांचं तळवेल शॉप आहे मोठा सद्दार्स म्हणून. त्यांच्याकडे मी शिकलो ही कला कलरची. ते माझे गुरु आहेत. त्यानंतर ते कारखान्याची जी सुरुवात केली ते माझे खरे गुरु तिथे कारखान्यामधले चिपळूण मध्ये माझा मावस भाऊ आहे विनायक आंबेकर म्हणून. त्याच्याकडे मी ही कला शिकलो. गणपतीच्या मूर्ती बनवण्यासाठी तुम्ही नेमकी कोणती सामग्री वापरता आणि ती कुठून येते? मूर्ती बनवण्याची प्रक्रिया, गणपतीची मूर्ती बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया कशी असते व या कामात साधारण किती वेळ लागतो? कसं आहे, आम्ही पीओपीचा कच्चा माल पेणवरून आणतो. माती सुद्धा शाडू मातीची माती सुद्धा पेणवरून आणतो. साधारण आम्ही 350 गणपती पीओपीचे बनवतो आणि 150 गणपती मातीचे बनवतो. मूर्तीला अंतिम रूप देण्याआधी कोणत्या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे लागते? साधारण मूर्तीला अंतिम काम टप्प्यात नेणं असेल तर एक प्रकारचे कलर, त्याच्यानंतर त्याची आखणी म्हणजे सुबक दिसण्याची जी आखणी असते ती महत्वाची आहे. मूर्तीला रंग देण्यासाठी तुम्ही नैसर्गिक रंगाचा वापर करता की रासायनिक रंगाचा? ऍक्च्युली काय आहे, रासायनिक रंग आता फॅडच नाही. रासायनिक रंगाचाच फॅड आहे. कारण नैसर्गिक रंग आता कोणीच वापरत नाही आणि नैसर्गिक रंग जो वापरायचा असेल तर त्या मूर्ती ग्राहकांना आवडत पण नाहीत. मग त्यांच्या आवडीनुसार सगळ्या गणपतीच्या कलर द्यायला लागतात. या कामात तुम्ही कोणत्या अडचणी येतात आणि तुम्ही यावर कशा मात करता? नाही, शक्यतो कशा आता कामगार मिळत नाही, हा एक मोठी अडचण आहे त्यातली. दुसरी गोष्ट काय आहे, अडचण दुसरी काही येत नाही, फक्त लाईट, हे हवामान, पाऊस, त्यानंतर हे काम करायचे त्याच्यासाठी लागणारी मॅन पॉवर ही महत्वाची. नाव विनायक जाधव, गुहागर. तुम्ही मूर्ती बनवताना कोकणच्या पारंपरिक शैलीचा आणि आधुनिक कलेचा संगम कसा साधता? लोकांना आवडतात मूर्ती, त्या आम्ही बनवतो आणि त्या पद्धतीचीच मूर्ती आणि रंग कलर काम जे पेंटिंग त्यांना आवडतं त्याप्रमाणे आम्ही पेंटिंग करतो. आता नाही म्हटलं तरी आपल्याला कोकणामध्ये ज्या मूर्ती, शाडूच्या मूर्ती जास्त आम्हाला काढाव्या लागतात, पण त्या आमच्याकडून शक्य होत नाहीत. कारण त्या लोकांची मागणी एवढी वाढलेली आहे गणपतीसाठी, त्याला आम्ही पुरे पडवू शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा थोडासा जास्तीत जास्त वापर करावा लागतो. शाडू मातीच्या मूर्तींना सध्या जास्त मागणी आहे. तुम्ही पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी कोणते उपाय करता? पर्यावरणाची काळजी करण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त आता नगरपंचायत किंवा ग्रामपंचायती यांना ज्या वरती GR जे आलेले आहेत ते आम्ही फॉलो करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करून आम्ही त्या टब किंवा मोठमोठे तळे आहेत त्याच्यामध्ये विसर्जित करण्याचा
जास्तीत जास्त प्रबोधन करत आहोत. या कलेचे जतन करण्यासाठी तुम्ही तरुण पिढीला हे काम शिकवता का? शिकवतो. लहान मुलं आमच्याकडे कामाला आहे तिथे. शाळेतून कॉलेजमधून मुलं येतात अर्धा वेळ आणि ती कला शिकतायत. पूर्ण मूर्ती जेव्हा तयार होते आणि ती आपल्या मनासारखी होते, भावते आपल्याला, त्याच वेळेला ती आम्हाला आवडते. माझं नाव प्राची मधुकर राऊत. मी वेळम नालेवाडी इथेच राहते आणि या वर्षीपासूनच मी इथे कलर करायला आले. इथे येऊन खूप आनंद मिळतो मला. कलर करायला आवडतं मला, त्यामुळे खूप मजा येते. इथली सगळी माणसं पण मस्त आहेत. टाइमपास होतो दिवसभर, मजा येते. धन्यवाद. मी यावर्षी कामाला लागलोय आणि मी ह्याच्या आधी होतो 2 वर्ष. माझी 10वी आणि 9वी होते म्हणून इथं नव्हतो येत आणि मी इथलाच आहे, याच वाडीतला आहे आणि तिथं मी आरामात काम करतो. असं माझा मामा म्हणजे